जीवाला जीव देणारी माणसं सांभाळा, कारण इथे स्वतःचं हित बघणारे तुम्हाला हजारो सापडतील. जे दुखात हसवतात तेच आपले खरे मित्र असतात. बाकी सगळे सुईपुरते सोबती असतात. पाठीमागून बोलणारे तुम्हाला अनेक भेटतील, पण पाठीशी उभा राहणारा तुम्हाला एकच भेटेल. ज्याचं मन स्वच्छ असतं त्याचं बोलणंही सोन्यासारखंच असतं. आणि जो खरं प्रेम करतो तो कधीच वेळ मोजत नाही. माणसं कमवा, पण योग्य माणसं कमवा, कारण आयुष्य पैशाने नाही तर भावनांनी श्रीमंत होत असतं.